Hello everyone, Mr. P.M. Sudhar, working as a lecturer in biology at Mahavir Panduranga Salonke Junior College, Manerajari. So last time, in the first topic we have discussed the reproduction of lower and higher plants. And here today we start with the new topic, that is reproduction in lower and higher animals, where the word reproduction is common in both the topics. And while discussion about the reproduction in lower and higher plants, we know the meaning of the reproduction. But as it is a second topic, here also I repeat in short, what is the reproduction? In case of the plants, or common in all living organism, सगळ्या सजीवांच्या मध्ये रिप्रोडक्शन ही जी प्रक्रिया आहे, रिप्रोडक्शन म्हणजे पुनरुत्पादन. ज्या पुनरुत्पादनामध्ये आपण व्याख्या पाहिलेली आहे, प्रत्येक सजीव त्याच्यासारखा दुसरा जीव निर्माण करतो त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी, आणि या प्रक्रियेला आपण काय म्हणतो, पुनरुत्पादन म्हणतो. सजीवांचं अस्तित्व टिकवण्यासाठी पुनरुत्पादन ही एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. लिव्हिंग ऑर्गॅनिझम फॉर एक्झिस्टन्स ऑफ each and every species among entire living organism, existence of each and every species, existence म्हणजे अस्तित्व, प्रत्येक स्पेसीजचं अस्तित्व टिकवण्यासाठी महत्त्वाची जी प्रक्रिया आहे, important process, that is reproduction. And here today we will discuss the reproduction in case of the lower and higher animals. As the word lower indicates, underdeveloped animals. आता लोअर ऑर्गॅनिझम्स आणि हायर ऑर्गॅनिझम्स किंवा लोअर ॲनिमल्स आणि हायर ॲनिमल्स. लोअर ॲनिमल्स म्हणजे अविकसित अशा प्रकारचे प्राणी, हायर ॲनिमल्स म्हणजे विकसित प्राणी. सो इन लोअर ऑर्गॅनिझम्स अ व्हेरी सिंपल मेथड ऑफ रिप्रोडक्शन, that is asexual reproduction, is there, whereas in higher animals, as the organisms are higher, that means these are well developed. विकसित अशा सजीवांच्या मध्ये विकसित रिप्रोडक्शनची प्रक्रिया. मग विकसित रिप्रोडक्शनची प्रक्रिया कुठली आहे, तर सेक्शुअल रिप्रोडक्शन ही विकसित प्रक्रिया आहे. सो इन हायर एनिमल्स सेक्शुअल रिप्रोडक्शन इज देयर, whereas in case of the lower organisms the asexual reproduction is there. But in the first topic what we have discussed, in case of the plants there is also one additional type, that is a vegetative reproduction. Vegetative reproduction म्हणजे शाखीय प्रजनन. वनस्पतीच्या ज्या शाखा असतात, मूळ, खोड, पान, यांच्यापासून जर दुसरी वनस्पती तयार होत असेल तर त्यावेळेला आपण व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन किंवा त्यालाच आपण शाखीय प्रजनन म्हणत होतो. परंतु या ठिकाणी ॲनिमल्स मध्ये, प्राण्यांच्या मध्ये, लोअर ॲनिमल्स अविकसित प्राण्यांच्या मध्ये, हायर ॲनिमल्स विकसित प्राण्यांच्या मध्ये, या लोअर ॲनिमल्स मध्ये अविकसित प्राण्यांच्या मध्ये आपल्याला असेक्शुअल रिप्रोडक्शन इन्स्टेड ऑफ व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन. व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन डझंट ऑकर्स इन केस ऑफ द ॲनिमल किंगडम. इथं प्राणीसृष्टीमध्ये शाखीय प्रजनन होत नाही आहे, परंतु प्राणीसृष्टीमध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन, अलिंगी पुनरुत्पादन, आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणजे लिंगी पुनरुत्पादन होते. Then we have to observe few characters of the asexual reproduction and sexual reproduction. मग आपल्याला या ठिकाणी रिप्रोडक्शन, पुनरुत्पादन ही प्रक्रिया आहे. The organisms for their existence they reproduce its copies. सजीव आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी त्याच्यासारखे दुसरे जीव निर्माण करतात, ज्या प्रक्रियेला आपण इथे रिप्रोडक्शन म्हणतो. मग या रिप्रोडक्शन मध्ये देयर आर टू टाइप्स ऑब्झर्विंग इन केस ऑफ द ॲनिमल्स. प्राण्यांच्या मध्ये दोन प्रकार आपल्याला रिप्रोडक्शनचे बघायला मिळतात, एक असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि दुसरं जे आहे हे सेक्शुअल रिप्रोडक्शन. सो असेक्शुअल रिप्रोडक्शन इज नथिंग बट द ॲपोमिक्सिस and sexual reproduction is amphimixis. Apo means without, and here without mixing the characters, or here in apomixis two individuals does not involve. apomixis मध्ये दोन सजीवांचा समाविष्ट नसतो. apomixis मध्ये जे रिप्रोडक्शनची प्रक्रिया आहे त्या रिप्रोडक्शनच्या प्रक्रियेमध्ये
दुसरा जीव निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये दोन सजीवांची इन्व्हॉल्वमेंट नसते असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये. एकाच सजीवापासून नवीन जीव निर्माण होत असतील. एकच सजीव आहे, ए ऑर्गॅनिझम इज देअर and that A organism reproduces its copies. That is asexual reproduction or apomixis. So here the individuals are formed without mixing the characters. आता एकाच सजीवांच्या पासून रिप्रोडक्शन असल्यामुळे इथं मिक्सिंग म्हणजे मिलनाचा काही संबंधच येत नाही. एक सजीव आहे आणि तो एकच सजीव त्याच्यासारखे जीव निर्माण करणार आहे. मग दोन गॅमेट्स किंवा दोन मात्र मग पॅरेंट्स असतील, मग याच्यामध्ये याची इन्व्हॉल्वमेंट नसते असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये. या उलट सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये हियर द एम्फिमिक्सिस इज देअर. एम्फिमिक्स मीन्स बोथ mixing the characters of both the parents. Here parent A is there, parent B is there. Both the parents produces the gametes. Here the male gamete, here the female gamete is there. And as a result of fertilization there is a fusion. The fertilization म्हणजे फ्युजन, ज्याच्यामध्ये मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट याच्या संयोगातून याच्या मिलनातून इथे इंडिव्हिज्युअल तयार होतो. सो दिस टाइप ऑफ द रिप्रोडक्शन इज नोन ॲज सेक्शुअल रिप्रोडक्शन. या प्रकारच्या पुनरुत्पादनाला आपण काय म्हणतो? सेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणतो. थोडक्यात इथं मराठीत सांगायचं झालं तर युग्मकाच्या मिलनाशिवाय, युग्मक म्हणजे गॅमेट्स, असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये युग्मकाच्या मिलनाशिवाय जर नवीन सजीव तयार होत असेल तर त्यावेळेला त्याला आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन, अलिंगी पुनरुत्पादन म्हणतो. आणि ज्या वेळेला युग्मकाच्या मिलनानंतर जर इंडिव्हिज्युअल तयार होत असेल, नवीन जीव तयार होत असेल, तर त्यावेळेला त्याला आपण एम्फिमिक्सिस किंवा सेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणतो. सो वी फाइंड इन डिटेल सम एक्झाम्पल्स अबाउट दी असेक्शुअल रिप्रोडक्शन. यानंतर आता रिप्रोडक्शन ही प्रक्रिया लक्षात आली. रिप्रोडक्शन मध्ये ॲनिमल्स मध्ये असणारं रिप्रोडक्शन जे आहे, प्राण्यांच्यामध्ये जे रिप्रोडक्शन आहे हे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. त्याचप्रमाणे सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये तयार होणारे जीव एकाच सजीवांच्यापासून तयार होतात. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये तयार होणारे जीव हे दोन सजीवांच्यापासून तयार होतात किंवा दोन सजीवापासून जे गॅमेट्स तयार होतात, या गॅमेट्सच्या फ्युजन फर्टिलायझेशन नंतर इथं तिसरा सजीव तयार होतो. याला आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन किंवा एम्फिमिक्सिस म्हणतो. Then we have find in detail some examples about the asexual reproduction. मग आता प्राण्यांच्या मध्ये जे asexual reproduction आहे, काही एक्झाम्पल्स आपल्याला asexual reproduction मध्ये इथे बघायला लागतील. प्रामुख्याने asexual reproduction जे आहे, mainly in asexual reproduction there is two examples for in our textbook, that is by formation of the resting spore like structure, that is a gemule formation. And while gemule formation, आता gemule formation जे आहे, when the conditions are adverse, ज्या वेळेला एखाद्या सजीवाला जगण्यासाठी अनुकूल परिस्थिती असेल, अनुकूल परिस्थिती कधी म्हणतो आपण? when the conditions are favorable, ज्या वेळेला कंडिशन्स फेवरेबल असतील, मग लागणारं टेम्परेचर, पाण्याचं प्रमाण असेल किंवा अन्नाचं प्रमाण असेल, वातावरण असेल, ज्या वेळेला सुस्थिती असेल, when conditions are favorable, then that organism it continues its life. मग तो सजीव त्या ठिकाणी त्याचं जीवन जगत असतो. परंतु when the conditions are adverse, ज्या वेळेला प्रतिकूल परिस्थिती निर्माण होईल, एखाद्या डबक्यामध्ये समजा स्पॉन्जेस, या स्पॉन्जिला सारख्या सजीवांच्या मध्ये प्रामुख्याने जेम्युल फॉर्मेशन मेकॅनिझम आहे. आणि या स्पॉन्जेसमध्ये ज्या वेळेला प्रतिकूल परिस्थिती निर्माण होईल, when conditions are adverse, that time this organism it produces the resting spore like structures called as gemule. मग इथं जेम्युल सारखं स्ट्रक्चर तयार होतं. जेम्युलचं स्ट्रक्चर तयार होत असताना the cells aggregate to form archaeocytes. या ठिकाणी ज्या सेल्स आहेत, या सजीवांच्या मध्ये स्पॉन्जेस मध्ये असणाऱ्या सेल्स ते ॲग्रिगेट होतात, ते एकत्र येतात आणि त्याच्यापासून एक मास म्हणजे गोळ्यासारखं स्ट्रक्चर तयार होतं, ज्याला आपण आर्किओसाइट्स म्हणतो. And these archaeocytes having the outer and inner wall. मग या archaeocytesला एक outer wall आणि एक inner wall तयार होते. It is inner wall, this is outer wall. And having many spicule-like structures.
स्मॉल ओपनिंग. या जिम्यूलला एक ओपनिंग आहे. This is outer wall. This is the inner wall. And this opening is called as micropyle. This opening is called as micropyle. So this structure is nothing but the gemule. So the asexual reproduction occurring in sponges or the sponges-like organisms, sponges सारख्या सजीवांच्यामध्ये आपल्याला जिम्यूल फॉर्मेशन ही मेकॅनिझम असेक्शुअल रिप्रोडक्शनची बघायला मिळते. आता या जिम्यूल फॉर्मेशनच्या वेळेला काय होतं, जिम्यूल्स आर जस्ट लाईक द मास ऑफ सेल्स विच ॲग्रिगेट्स टू फॉर्म आर्किओसाइट्स. इथं सगळ्या सेल्स एकत्र येतात आणि त्याच्यापासून आर्किओसाइट्स हे तयार होतं. अँड दॅट आर्किओसाइट्स डेव्हलप्स. त्या आर्किओसाइटच्या बाहेरच्या बाजूला एक कठीण अशा प्रकारचं एक रेजिस्टंट अशा प्रकारचं वॉल तयार होतं. आणि हे रेजिस्टंट वॉल जे आहे इट इज बाय सिक्रेशन ऑफ द ॲमिबोसाइट्स. या स्पॉन्जेसमध्ये असणाऱ्या ॲमिबोसाइट्स पासून these aminocytes they secretes a particular resistant substance or resistant wall is there. इथे एक resistant wall तयार होते जेणेकरून the aggregated cells that is archaeocytes they survive in adverse condition. आता मेनली जिम्यूल फॉर्मेशन कधी होतं म्हणून सांगितलं मी, when the conditions are adverse, that is unfavorable condition. ज्या वेळेला या स्पॉन्जेसला फेवरेबल कंडिशन असेल त्यावेळेला ते स्पॉन्जेस जिम्यूल तयार करत नाही. परंतु प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाल्यानंतर याचं अस्तित्व टिकवण्यासाठी, कारण रिप्रोडक्शन मध्ये आपल्याला माहिती आहे की रिप्रोडक्शन ही मेकॅनिझमच अशी आहे की सजीव आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी स्वतःसाठी दुसरे जीव निर्माण करतो. सो व्हेन कंडिशन्स आर अनफेवरेबल, ज्या वेळेला या स्पॉन्जेसला अनफेवरेबल कंडिशन निर्माण होतील, प्रतिकूल परिस्थिती निर्माण होईल, त्यावेळेला याचं अस्तित्व धोक्यात येईल. मग याचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे स्पॉन्जेस काय तयार करतं, जिम्यूल सारखं स्ट्रक्चर तयार करतं. जिम्यूल सारखं स्ट्रक्चर तयार करत असताना सेल्स ॲग्रिगेशन होतात आणि ह्या ॲग्रिगेटेड सेलपासून आर्किओसाइट सारखं स्ट्रक्चर तयार होतं. ज्या आर्किओसाइटच्या बाहेर बाय सिक्रेशन ऑफ द अमिबोसाइट्स द रेजिस्टंट वॉल इज देअर. एक रेजिस्टंट प्रतिकारक अशा प्रकारची वॉल तयार होते. आणि या प्रतिकूल परिस्थितीमधून ज्या वेळेला बाहेर पडेल हे जिम्यूल, when unfavorable conditions are not there, again when favorable conditions are there, पुन्हा ज्या वेळेला conditions favorable होतील, that means the temperature and water, that time it absorbs the moisture from the micropyle, it absorbs the water from the micropyle and it produces again the new sponge. त्याच्यापासून दुसरा sponge तयार होतो. So this type of the development it does not involves two organisms or two parents. या जिम्यूल फॉर्मेशन मध्ये दोन सजीवांचा समाविष्ट नाही. एकाच सजीवापासून होणारी ही प्रक्रिया असल्यामुळं आपण जिम्यूल फॉर्मेशन कोणत्या हेडिंग खाली बघतो, असेक्शुअल रिप्रोडक्शन किंवा अलिंगी पुनरुत्पादनामध्ये बघतो. सो दॅट इज अ जिम्यूल फॉर्मेशन. देन अनदर एक्झाम्पल विच इज टेकन इन द टेक्स्टबुक, दॅट इज इन केस ऑफ द हायड्रा द बडिंग मेकॅनिझम. हायड्रामध्ये आपल्याला बडिंग मेकॅनिझम आहे. दिस जिम्यूल मेकॅनिझम or the budding mechanism we discuss at your secondary level. In case of the yeast, the fungal organism, the budding is there. We are discussing in the first topic, reproduction in lower and higher plants. And here in case of the animals, the animal like hydra सारख्या सजीवांमध्ये the mechanism of budding is there. budding म्हणजे मुकुलायन पद्धतीने प्रजनन. And here only the difference in gemule formation and budding. आता जिम्यूल फॉर्मेशन आता बघितलं आपण. जिम्यूल फॉर्मेशन मध्ये मी काय सांगितलं तुम्हाला, when conditions are unfavorable, ज्या वेळेला प्रतिकूल परिस्थिती असेल
त्यावेळेला ते ज्युम्यूल तयार करतं. बट इन केस ऑफ द हायड्रा, when conditions are favorable, ज्या वेळेला फेवरेबल कंडिशन असतील त्यावेळेला हे हायड्रा जे ॲनिमल आहे, दॅट हायड्रा इट डेव्हलप्स द लॅटरल स्वेलिंग. बाजूला काय होतं? लॅटरल स्वेलिंग म्हणजे एक फुगवट्यासारखा भाग तयार होतो. अँड धिस लॅटरल स्वेलिंग डेव्हलप्स इनटू द बर्ड लाईक स्ट्रक्चर, जस्ट सिमिलर टू द पॅरेंट. त्या पॅरेंट सारखं एक बर्ड सारखं स्ट्रक्चर तयार होतं, which later on develops the apical tentacles, and such young one or young hydra it detaches from the parent. अशा प्रकारे फुल स्ट्रक्चर तयार झाल्यानंतर म्हणजे टेंटॅकल्स तयार होतील, बेसल पार्ट तयार होईल. हा बेसल पार्ट किंवा टेंटॅकल तयार झाल्यानंतर तो सेपरेट होतो पॅरेंट पासून, अँड इट बिहेव्स ॲज अ न्यू इंडिव्हिज्युअल. त्याच्यापासून नवीन हायड्रा इथं तयार होतो. सो धिस रिप्रोडक्शन हा ओरिजिनल हायड्रा, जो पॅरेंट हायड्रा आपण म्हणतो. सो हियर फॉर्मेशन ऑफ द न्यू इंडिव्हिज्युअल, फॉर्मेशन ऑफ द न्यू हायड्रा टेक्स प्लेस विदाउट इन्व्हॉल्वमेंट ऑफ द टू पॅरेंट्स. इथे दोन पॅरेंटची इन्व्हॉल्वमेंट आहे का? नाही, एकाच पॅरेंट पासून. मग या एकाच पॅरेंट पासून सेक्शुअल रिप्रोडक्शन होत असताना when conditions are favorable, या हायड्राला जगण्यासाठी अनुकूल परिस्थिती असेल, when conditions are favorable, that time it develops the adventitious bud. इथे एक बाजूला फुगवट्यासारखं स्ट्रक्चर तयार होतं ज्याला आपण बड म्हणतो. and this bud develops the tentacles and basal part, and finally after fully grown the tentacles and basal part it detaches from the parent. या पॅरेंट पासून डिटॅच होतो, सेपरेट होतो आणि एक नवीन इंडिव्हिज्युअल तयार होतो एकाच पॅरेंट पासून. एकाच पॅरेंट पासून तयार होणारी प्रक्रिया असल्यामुळं त्याला आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणतो. सो द मेथड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन दॅट इज बडिंग ऑब्झर्विंग इन केस ऑफ द हायड्रा. हायड्रासारख्या किंवा कोरल सारखे सजीव जे आहेत इन मराईन वॉटर, समुद्राच्या पाण्यामध्ये कोरल सारखे जीव असतात त्यांच्यामध्ये सुद्धा हीच प्रक्रिया आहे, बडिंग टाईप ऑफ द रिप्रोडक्शन. देन हियर वी कम्प्लीट्स द असेक्शुअल रिप्रोडक्शन. या ठिकाणी आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन ही प्रक्रिया बघितली. असेक्शुअल रिप्रोडक्शन इज अ कॉमन मेकॅनिझम. असेक्शुअल रिप्रोडक्शन ही काय कॉमन मेकॅनिझम आहे. कोणत्या ॲनिमल्समध्ये? इन ओनली लोअर ऑर्गॅनिझम्स. विकसित प्राण्यांच्या मध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. विकसित प्राण्यांच्या मध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन ही मेकॅनिझम नाही. सो ऑल ओव्हर सिलेबस इन असेक्शुअल रिप्रोडक्शन देयर आर टू टाइप्स, वन जिम्यूल फॉर्मेशन अँड अनदर बडिंग. जिम्यूल फॉर्मेशन ऑकरिंग इन जिम्यूल फॉर्मेशन जे आहे ते आपल्याला स्पॉन्जेस सारख्या सजीवांच्या मध्ये बघायला मिळतं, आणि बडिंग ही मेकॅनिझम जे आहे हायड्रा सारख्या सजीवांच्या मध्ये किंवा कोरल सारख्या ऑर्गॅनिझम मध्ये आपल्याला बडिंग मेकॅनिझम आहे. देन इन युअर टेक्स्टबुक इन वन बॉक्स डू यू नोच्या बॉक्समध्ये आपल्याला रिजनरेशन हा एक पॉईंट दिला आहे. रिजनरेशन ही प्रक्रिया ॲक्च्युअल रिप्रोडक्शन ही प्रक्रिया नाही, बट दॅट रिजनरेशन मेकॅनिझम इज ऑकर्स इन ऑल ऑर्गॅनिझम. सगळ्या सजीवांच्या मध्ये, सगळ्या प्राण्यांच्या मध्ये रिजनरेशन ही मेकॅनिझम आहे. आता रिजनरेशन मेकॅनिझम काय आहे? Regeneration, it is a basic need of the animals whenever the damage and repair mechanism is there. मग आता रिजनरेशन ही मेकॅनिझम म्हणजे कशासाठी आहे? डॅमेज अँड रिपेअर मेकॅनिझम. डॅमेज अँड रिपेअर मेकॅनिझम म्हणजे आपल्याला माहिती आहे कोणत्याही सजीवांच्या मध्ये अपघातानं असेल किंवा नॅचरल मेथडनं असेल, काही वेळेला काही ऑर्गन डॅमेज होतं. आपण समजा पडलो, खरचटलं, काही ठिकाणी आपल्याला जखम होते, आणि ही जखम काय होते? आहे तशी राहते का? नाही, ती जखम भरून येते. जखम भरून येणं या प्रक्रियेमध्ये टू रिकवर द वुंड, त्या ठिकाणी जी जखम आहे ज्याला आपण वुंड म्हणतो, वाईल रिकवरिंग द वुंड, त्या ठिकाणची जखम भरून येत असताना नवीन पेशी ज्या आहेत, नवीन सेल्स जे आहेत, नवीन सेल्स ॲड होत राहतात, आणि या मेकॅनिझमला आपण काय म्हणतो? रिजनरेशन ही मेकॅनिझम म्हणतो. सो दिस इज अबाउट द असेक्शुअल रिप्रोडक्शन. आता असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये आपण पहिल्या टॉपिकमध्ये पाहिलेलंच आहे, तरी सुद्धा या ठिकाणी असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये एक गोष्ट आपल्याला कॉन्सन्ट्रेट करावी लागेल, एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की हा असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये नवीन इंडिव्हिज्युअल्स एकाच पॅरेंटपासून तयार होतात, एकाच ऑर्गॅनिझमपासून नवीन ऑर्गॅनिझम्स तयार होत असतात. त्यामुळं या असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये एकच पॅरेंट असेल आणि त्या एका पॅरेंटपासून तयार होणारे जीव असतात. म्हणून द ऑर्गॅनिझम्स विच आर फॉर्म्ड आर जेनेटिकली सिमिलर विथ द पॅरेंट. नवीन तयार होणारे जीव एकाच सजीवांच्या पासून तयार होत असल्यामुळं हे जेनेटिकली सिमिलर असतात.
यांच्यामध्ये जी अनुवंशिकता आहे ही सारखी अनुवंशिकता आहे. म्हणून काय म्हणलेलं आहे, जेनेटिकली सिमिलर ऑर्गॅनिझम्स असल्यामुळं इथे एक शब्द वापरलेला आहे, द न्यू ऑर्गॅनिझम्स आर नथिंग बट दी क्लोन्स ऑफ दी पॅरेंट. या पॅरेंटचे काय आहेत, ते क्लोन्स आहेत. क्लोन्स म्हणजे मी नेहमी शब्द वापरतो की झेरॉक्स कॉपीज. जेनेटिक मेकअप इज एक्झॅक्टली सिमिलर टू दी पॅरेंट. पॅरेंटसारखं जेनेटिक मेकअप किंवा जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन जे आहे, हे जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन तयार होणाऱ्या इंडिव्हिज्युअल्स आणि पॅरेंट्सचं तंतोतंत सारखं असल्यामुळे या ठिकाणी शब्द जो वापरला जातो तो शब्द आहे द क्लोन्स. सो हिअर वी कम्प्लीट द सेक्शुअल रिप्रोडक्शन केस ऑफ दी लोअर ॲनिमल्स. इथं लोअर ॲनिमल्समध्ये विकसित सजीवांच्या मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन ही प्रक्रिया बाय जिम्युल फॉर्मेशन अँड बाय बडिंग